Welcome students. In the last video, we have discussed about asexual reproduction in unicellular organisms. In this video, we will study about asexual reproduction in multicellular organisms. The first type is fragmentation. What is mean by fragment? Fragment means the body of individual cuts into the small parts. आता फ्रॅगमेंट म्हणजे तुकडा, की एखादा सजीव तुकड्या तुकड्यामध्ये जर डिव्हाइड होत असेल आणि तो प्रत्येक तुकडा स्वतंत्र असा ऑर्गॅनिझम म्हणून जगायला जर सुरू करत असेल तर त्या प्रकाराला म्हणतात फ्रॅगमेंटेशन. आता फ्रॅगमेंटेशन प्रामुख्यानं अल्गी म्हणजे जे शेवाळ असतं नदीमध्ये, तर स्पायरोगायरा सारखा अल्गी मध्ये होतं. आणि सायकॉन नावाचा जो स्पंज म्हणजे काय की दगडाला असे चिकटून राहिलेले काही ऑर्गॅनिझम्स असतात, तर त्यांना सायकॉन म्हणतात. तर अशा दोन ऑर्गॅनिझम मध्ये फ्रॅगमेंटेशन हा प्रकार आपल्याला दिसतो. बघा आता व्हॉट इज मीन बाय फ्रॅगमेंटेशन. तर इन दिस टाइप ऑफ रिप्रोडक्शन द बॉडी ऑफ पेरेंट ऑर्गॅनिझम ब्रेक्स अप इनटू मेनी फ्रॅगमेंट. आता ज्यावेळी लहान लहान तुकड्यामध्ये एखादा ऑर्गॅनिझम डिवाइड होतो, त्या प्रत्येक तुकड्याला फ्रॅगमेंट असं म्हटलं जातं. अँड ईच फ्रॅगमेंट स्टार्ट्स टू लिव्ह ॲज इंडिपेंडंट न्यू ऑर्गॅनिझम. आणि त्यातला प्रत्येक तुकडा हा स्वतंत्र सजीव म्हणून जगायला सुरुवात करतो. आता ही कंडिशन स्पायरोगायराच्या बाबतीत कधी येते की जेव्हा त्याला भरपूर प्रमाणात पाणी, सूर्यप्रकाश, अन्न मिळतं, त्यावेळी स्पायरोगायरामध्ये फ्रॅगमेंटेशन घडून येतं. एक्झाम्पल बघा, अल्गी लाईक स्पायरोगायरा. When plenty of water and nutrients are available in Spirogyra, its filaments grow up very fast and breaks up into many small fragments. जेव्हा भरपूर प्रमाणात पाणी, अन्न अवेलेबल होतं, तेव्हा स्पायरोगायराचा जो तंतू आहे तो खूप जास्त वाढतो आणि त्याचे तुकडे तुकडे होतात. आणि मग तो प्रत्येक तुकडा काय करतो, स्वतंत्र स्पायरोगायरा म्हणून जगायला लागतो. सेकंड एक्झाम्पल इज स्पंज लाईक सायकॉन. सायकॉन हा जो स्पंज आहे, तर याच्यामध्ये काय होतं, इफ द बॉडी ऑफ सायकॉन ब्रेक्स अप ऍक्सिडेंटली इनटू मेनी फ्रॅगमेंट्स, ईच फ्रॅगमेंट डेव्हलप्स इनटू न्यू सायकॉन. म्हणजे सायकॉनची बॉडी काही ऍक्सिडेंटली जर तिचे तुकडे होत असतील, तर ह्या प्रत्येक तुकडा हा स्वतंत्र सायकॉन प्रमाणे जगतो. तर हा झाला पहिला प्रकार, फ्रॅगमेंटेशन. ऑन पेज नंबर 24 आता फिगर नंबर 3.7 मध्ये बघा, हा एक अखंड स्पायरोगायरा दिसतोय. या स्पायरोगायराचे दोन वेगवेगळे फ्रॅगमेंट इथं दिसत आहेत आणि हे दोन्ही फ्रॅगमेंट स्वतंत्र स्पायरोगायराप्रमाणे जीवन जगायला सुरुवात करतात. सेकंड टाइप ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम इज रिजनरेशन. व्हॉट इज मीन बाय रिजनरेशन? टू जनरेट अगेन. आता आपण बघितले बऱ्याच वेळा की काही कंडिशन मध्ये पालीचं शेपूट तुटत असतं आणि तिच्या जागी नवीन शेपूट निर्माण होतं. म्हणजे पालीच्या शेपटीमध्ये रिजनरेटिंग सेल्स असतात. हे काय झालं, लिमिटेड रिजनरेशन झालं. पण काही अॅनिमल्स असे असतात की जे प्लॅनेरिया सारखे, त्यांची बॉडी जेव्हा तुकड्यामध्ये ब्रेक होती तेव्हा तो प्रत्येक तुकडा उरलेले सगळे पार्ट्स काय करतो, रिजनरेट करतो. आणि त्यामुळं या प्रकाराला नाव दिले रिजनरेशन. आता रिजनरेशन कुठल्या प्राण्यामध्ये होतं आणि कसं होतं बघा. रिजनरेशन मीन्स टू जनरेट अगेन, म्हणजे पुन्हा निर्माण होणं म्हणजे रिजनरेशन. डिस्कार्डेड टेल ऑफ वॉल लिझार्ड इज रिजनरेटेड आफ्टर अ पिरियड. जी पाल असती तर पालीचं शेपूट तुटल्यानंतर परत तिथं शेपूट तयार होत असतं. अंडर सर्टन सिच्युएशन animal planaria breaks up its body into two parts. ठराविक काही कंडिशनला प्लॅनेरिया सारखा जो अॅनिमल आहे तो स्वतःचं शरीर दोन तुकड्यामध्ये विभाजित करतो.
देअर आफ्टर इच पार्ट रिजनरेट रिमेनिंग पार्ट ऑफ बॉडी. आणि मग तो प्रत्येक पार्ट उरलेले सगळे भाग तयार करतो शरीरातले. अँड दस न्यू प्लॅनेरियाज आर फॉर्म. आणि अशा प्रकारे काय होतं तर नवीन प्लॅनेरिया 2 तयार होतात. 20 वर फिगर नंबर 3.8 बघा. आता इथं हा एक प्लॅनेरिया, या प्लॅनेरियाचं डिव्हिजन झालेले दिसते आणि प्रत्येक प्लॅनेरियाचे उरलेले पार्ट रिजनरेट होताना दिसत आहेत आपल्याला. आता आपण नेक्स्ट पार्ट बघू. पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे बडिंग. बडिंग हे युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये पण होतं आणि मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये पण आहे. पण या दोन्ही मध्ये लक्षात काय ठेवायचं, युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम म्हणलं की ईस्ट उदाहरण झालं आणि मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम म्हटलं की हायड्रा उदाहरण झालं. आता हायड्राच्या बाबतीत काय होतं की जसं ईस्ट मध्ये स्मॉल बल्ज निर्माण झाला होता तसंच हायड्रामध्ये सेम एक आउटग्रोथ निर्माण होती आणि त्यालाच बड म्हटलं जातं. आणि हा जो तयार झालेला छोटा हायड्रा असतो तर याला मूळच्या पेरेंट हायड्रामधून सगळी पोषक द्रव्य पुरवली जातात आणि जेव्हा तो स्वतंत्रपणे जगायला लायक होतो तेव्हा तो मूळ हायड्रापासून बाजूला होतो. तर या पद्धतीला म्हटलं जातं बडिंग. आता काय काय बडिंग प्रोसेस मध्ये बघा. अन आउटग्रोथ इज फॉर्म ऍट स्पेसिफिक पार्ट ऑफ हायड्राज बॉडी, इट इज कॉल्ड ॲज बड. की ठराविक भागामध्ये एक फुगवटा निर्माण होत असतो हायड्राच्या शरीरावर आणि त्याला काय म्हटलं जातं, बड म्हटलं जातं. बड ग्रोज अप प्रोग्रेसिव्हली अँड फायनली फॉर्म्स अ स्मॉल हायड्रा. हळूहळू टप्प्याटप्प्यानं क्रमाक्रमानं या बडची वाढ होते आणि तो लहान हायड्रा तयार होत असतो. पेरेंट हायड्रा सप्लायज न्यूट्रिशन टू द बडिंग हायड्रा. जो मूळचा ओरिजिनल पेरेंट हायड्रा आहे तर त्याच्यातून सगळं पाणी अन्न सगळं त्या छोट्या हायड्राला पुरवलं जातं. बडिंग हायड्रा सेपरेट्स फ्रॉम पेरेंट हायड्रा अँड स्टार्ट्स लीड अँड इंडिपेंडेंट लाईफ. आणि हा हायड्रा काय होतो की मूळच्या पेरेंट हायड्रा पासून वेगळा होतो आणि स्वतःचं स्वतंत्र आयुष्य जगायला लागतो. आता याची आकृती कशी आहे ती बघा. नंबर 25. आता ही हायड्राचे फिगर दाखवल्यात बघा की हा हायड्रामध्ये इथं छोटासा फुगोटा तयार होतो आणि यालाच काय म्हटलं जातं, बड म्हटलं जातं. या मूळच्या पेरेंटल हायड्राकडून या हायड्राला आता इथं काय असतं तर इथं डर्मल लेअर अँड डायजेस्टिव्ह कॅव्हिटी ह्या दोन्ही काय असतात या मूळच्या हायड्राच्या आणि या छोट्या हायड्राच्या एक असतात. त्यामुळं या हायड्राला पूर्णपणे न्यूट्रिशन पेरेंटल हायड्राकडून पोचवली जातात आणि नंतर हा हायड्रा बाजूला होऊन स्वतंत्रपणे आयुष्य जगतो. असेक्शुअल रिप्रोडक्शन इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझमचा नेक्स्ट टाइप आहे तो म्हणजे व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन. आता व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन म्हणजे काय नेमकं तर तुम्ही बघितले की बऱ्याच वनस्पती असतात तर त्या पानापासून पण नवीन निर्माण होती. म्हणजे पानाचे जे मार्जिन्स असतात तर त्याच्यावर लहान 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 सगळी झाडं आलेली तुम्ही बघितले. किंवा मुळापासून काही वनस्पती उगवतात. म्हणजे गाजर असेल मुळा असेल तर मुळं खालची लावली की वनस्पती त्या उगवतात. किंवा बटाट्याचं उदाहरण बघितलं असेल, बटाट्याला कोंब येतात बघा. तर ही सगळी जी उदाहरणं आहेत म्हणजे मूळ खोड पान याच्यापासून जे रिप्रोडक्शन होतं त्याला काय म्हटलं जातं, व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन. आता याची डेफिनेशन काय आहे बघा. तर रिप्रोडक्शन इन प्लांट्स विथ द हेल्प ऑफ व्हेजिटेटिव्ह पार्ट्स लाईक रूट स्टेम लीफ अँड बड इज कॉल्ड ॲज व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन. आता ही झाली डेफिनेशन. याची 4 वेगवेगळी उदाहरणं आपल्याला बघायची. पहिलं जे उदाहरण आहे ते म्हणजे बटाट्यामधलं. इन पोटॅटोज इट इज परफॉर्म विथ द हेल्प ऑफ आईज प्रेझेंट ऑन ट्युबर. आपण त्याला बटाट्याचा डोळा किंवा कोंब म्हणतो बघा. की ह्या कोंबापासून असे जर कोंब तुम्ही जमिनीत लावले तर त्याच्यापासून बटाट्याचं झाड उगवतं. हे झालं पहिलं उदाहरण. सेकंड एक्झाम्पल बघा.
In bryophyllum, it is performed with the help of buds on the leaf margin. आता ब्रायोफायलमचं पान जे असतं तर या पानाच्या लीफ मार्जिनला काही बर्ड्स असतात आणि या बर्ड्सवर सगळ्या लहान वनस्पती उगवतात. दुसरं एक उदाहरण तुम्हाला माहित असेल ब्रह्मकमळाचं. ब्रह्मकमळाचं पान जमिनीत लावलं की त्याला पानाला पान येऊन ती वनस्पती मोठी होत असते. म्हणजे काय, लीफ थ्रू रिप्रोडक्शन होतं. तिसरं एक्झाम्पल आहे, इन केस ऑफ प्लांट्स लाईक शुगर केन अँड ग्रासेस, व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन ऑकर्स विथ द हेल्प ऑफ बर्ड्स प्रेझेंट ऑन नोड. त्याची जी खोड मधी मधी खांड म्हणतो आपण त्याला, ऊसाचे खांड लावले की त्याच्यापासून काही गवताचे प्रकार सुद्धा तसेच असतात बांबू सारखे. तर त्या सगळ्यामध्ये काय होतं की त्याच्या बर्ड्स प्रेझेंट ऑन नोड्स. नोड म्हणजे काय, खोडाच्या मधला जो भाग असतो त्याला नोड्स म्हणतात. त्याच्यापासून त्याचं रिप्रोडक्शन होतं. आणखी एक एक्झाम्पल आहे, प्लांट्स लाईक कॅरोट अँड रॅडिश परफॉर्म व्हेजिटेटिव्ह प्रॉपगेशन विथ द हेल्प ऑफ रूट. मुळांच्या साह्यानं गाजर आणि मुळ्यामध्ये काय होतं, रिप्रोडक्शन होतं. आता या सगळ्या मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझमची आपण फोटोग्राफ्स आधी बघूया. 25 वर फिगर नंबर 3.10 मध्ये आधी पहिलं उदाहरण दिलंय ते म्हणजे स्वीट पोटॅटोचं. स्वीट पोटॅटो म्हणजेच रताळी. तर याच्यामध्ये ही मुळासारखी वाढ दिसते बघा यामध्ये. सेकंड उदाहरण आहे ते म्हणजे ब्रायोफायलमचं. याच्या पानांच्या ज्या कडा असतात, लीफ मार्जिन म्हणतात, याच्यावर लहान वनस्पती उगवलेल्या दिसतात आपल्याला. आणि बटाटा तर तुम्ही घरामध्ये हे उदाहरण बघतात की बटाट्याच्या या एका बाजूला कोंब आलेले असतात आणि हे लावलं की अशा प्रकारे बटाट्याचं झाड उगवत असतं. आता आपण लास्ट टाईप बघूया. द लास्ट टाईप ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम, स्पोर फॉर्मेशन. आता तुम्ही भाकरीवर पावावर आलेली बुरशी बऱ्याच वेळेला पाहिली असेल. ही बुरशी म्हणजेच स्पोर फॉर्मेशन असतं. आता यामध्ये काही फंगी, म्हणजे त्याचं नाव आहे म्युकर, तर अशा फंगीमध्ये स्पोरेंजिया. स्पोरेंजिया म्हणजे काय की बीजाणुधानी त्यामध्ये निर्माण होत असते आणि त्याच्यामध्ये स्पोर्सची निर्मिती होती. तर हा प्रकार आहे स्पोर फॉर्मेशन. फंगी लाईक म्युकर हा फिलामेंटस बॉडी, की तंतुमय अशी ती शरीर रचना या म्युकरची असते. दे हॅव स्पोरांजिया आणि त्याच्यामध्ये बीजाणुधानी असते. वन्स द स्पोर्स आर फॉर्म, स्पोरंजिया बस्ट अँड स्पोर्स आर रिलीज. एकदा का त्यामध्ये स्पोर निर्माण झाले की काय होती, ती बीजाणुधानी फुटती आणि मग ते सगळे स्पोर्स काय होतात, रिलीज, बाहेर रिलीज होतात. Spores germinate in moist and warm place and new fungal colonies form. जेव्हा ओलसर अशी दमट जागा त्यांना मिळते त्यावेळी हे लगेच जर्मिनेट होतात आणि ते स्पोर पासून काय होतं की नवीन फंगल कॉलनी तयार होती. आपल्याला माहिती आहे की डब्यात बंद राहिलेलाच पाव वगैरे हा या प्रकारची बुरशी येते. उघडा जर हवेमध्ये असेल तर त्याला त्या तुलनेनं इतक्या लवकर बुरशी धरत नाही. पान नंबर 25 वर 3.11 मध्ये स्पोर फॉर्मेशन दाखवले बघा. आता यामध्ये ही जी फिगर आहे, ही फिगर आपल्याला जी उघड्या डोळ्यांनी दिसते ती दाखवली आणि इकडे जी फिगर आहे तर ती मायक्रोस्कोप खाली हे कसे दिसतात. आता हे बघा, हे जे गोल गोल दिसत आहेत हे काय तर स्पोरॅन्जियम आहेत. नंतर इथं फुटलेलं एक दिसतंय तर याच्यातून बारीक बारीक बाहेर पडणारे हे सगळे स्पोर्स आहेत. आणि इथं जे आहे तर याला हायफे म्हटलं जातं, हे रायझोड्स आहेत. ही आकृती तुम्ही तुमच्या वहीत पण काढायची. म्हणजे हे जे सगळे प्रकार शिकवलेत तर या सगळ्या प्रकारांच्या आकृत्या तुम्ही आपल्या वहीमध्ये काढायच्या. आता अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळे असेक्शुअल रिप्रोडक्शन इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम बघितलेले. आता पुढचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.